माझे नाव सुमैया सदिक मुजावर. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केमोडी. सन्माननीय अध्यक्षा, आदरणीय मुख्याध्यापक, वंदनीय व शिक्षक वर्ग व माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, तसेच माझे भाषण ऐकण्यासाठी उत्सुक सर्व श्रोतावर्ग हो. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज 5 सप्टेंबर हा दिवस आपल्या भारत देशात शिक्षक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉ. सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आहे. शिक्षक म्हणजे काय? कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर असे मटके बनवतो, त्याचप्रमाणे शिक्षक व्यक्तीच्या बालपणाला योग्य आकार देऊन उत्तम परिपूर्ण व्यक्ती घडवण्याचे कार्य करतात. मित्र हो, आई वडील हे आपले पहिले गुरु असतात, तरी शिक्षक हे आपले दुसरे गुरु असतात. शिक्षक प्रत्येक व्यक्तीच्या मनात आपले वेगळे स्थान निर्माण करतात. भावी पिढी संस्कारक्षम बनवण्याचे अमूल्य कार्य शिक्षक करतात. समाजातील प्रत्येक व्यक्तीचे भविष्य शिक्षकांच्या हातात असतात. प्रत्येक विद्यार्थ्यांमधील कलागुण शोधून त्यांना वाव देण्याचे कार्य शिक्षक करतात. गुरु विन न मिळे ज्ञान, ज्ञान विन न होई जगी सन्मान. जीवन भवसागर तराया, चला बंधू गुरुराया. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय